गेल्या व्हिडिओमध्ये आपण मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइडचा जो फ्लुइड हा भाग आहे, मग फ्लुइड हे नेमकं काय असतं आपण बघितलं. पदार्थांच्या एकूण 3 अवस्था आपण बघितल्या, सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. त्याच्यामध्ये लिक्विड आणि गॅस या दोन्हीला कंबाईनली आपण फ्लुइड असं कन्सिडर करतो. गेल्या व्हिडिओमध्ये आपण ते बघितलं. शिवाय आयडियल गॅसच्या प्रॉपर्टीज पण बघितल्या. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे डिफरन्स बिटवीन सॉलिड आणि फ्लुइड. सॉलिडमध्ये आणि फ्लुइडमध्ये नेमका फरक काय, आणि परत आपण बघणार आहे फ्लुइडच्या प्रॉपर्टीज. तर सुरुवातीला आपण सॉलिड आणि फ्लुइडच्या प्रॉपर्टीज बघायच्या अगोदर दोन्हीमधला डिफरन्स समजून घेऊया. आपण इथं काही डायग्राम बघितले. स्ट्रेसचा एक जो टाईप आपण शिअरिंग स्ट्रेस म्हणतो, दुसरा एक टाईप आहे तो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस आणि टेन्साइल स्ट्रेस, असे टाईप्स आहेत. आपण सॉलिडवरती हे तिन्ही स्ट्रेस अप्लाय करू शकतो. एक्झाम्पल बघूया की एखादं मेटलचा ब्लॉक असेल किंवा एखादं सॉलिड ब्लॉक असेल आणि त्याचा बॉटम एंड जर फिक्स असेल, बॉटम एंड जर फिक्स्ड असेल आणि त्याच्यावरती टँजेन्शियल फोर्स अप्लाय केला, टँजेन्शियल फोर्स अप्लाय केला, बॉटम एंड फिक्स आहे, टँजेन्शियल फोर्स अप्लाय केला तर त्याचा शेप चेंज होतो. शेअरिंग स्ट्रेस म्हणजे असा स्ट्रेस असतो ज्याच्यामुळं त्या बॉडीचा शेप चेंज होतो, त्याला शेअरिंग स्ट्रेस म्हणतात, जो आपण सॉलिडवरती अप्लाय करू शकतो. मग याच्यामध्ये या डायग्राममध्ये आपण बघू शकतो की याचा बॉटम एंड फिक्स आहे आणि त्याच्यावरती जर टँजेन्शियल फोर्स अप्लाय केला तर इथली बाजू इथंपर्यंत जाऊ. समजा हे ए असेल तर हे ए डॅश पर्यंत जाईल, किंवा हे पी असेल तर हे पी डॅश पर्यंत जाईल. हे एवढं डायव्हर्ट होतं, पण त्याचा बॉटम एंड जो आहे तो फिक्स आहे. त्याच्यामध्ये जो चेंज होतोय तो शेपमध्ये चेंज होतो, का तर याचा बॉटम एंड फिक्स आहे आणि शेप बदलतं. हे सॉलिडच्या बाबतीत होऊ शकतं. शेअरिंग स्ट्रेस सॉलिडला अप्लाय करता येऊ शकतं, फ्लुइडला नाही. दुसरा एक स्ट्रेस आहे तो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. म्हणजे एखादं सॉलिड असेल आणि त्याला नॉर्मली फोर्स अप्लाय केला, वरून किंवा इकडून नॉर्मली फोर्स अप्लाय केला तर ती बॉडी कॉम्प्रेस होते. तो जो स्ट्रेस आहे त्याला कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस म्हणतात. आणि दुसरा जो आहे तो टेन्साइल स्ट्रेस. म्हणजे त्याच्यावरती जर बाहेरच्या बाजूने नॉर्मली फोर्स अप्लाय केला, ताण पडला त्याच्यावरती, तर त्याला टेन्साइल स्ट्रेस. असा स्ट्रेस ज्यामुळे बॉडी कॉम्प्रेस होते त्याला म्हणतात कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. असा स्ट्रेस ज्याच्यामुळे ताण येतो त्याला म्हणतात टेन्साइल स्ट्रेस, ताणली जाते, जो बाहेरच्या बाजूने नॉर्मली फोर्स अप्लाय होतो. आता हे तिन्ही स्ट्रेसेस सॉलिडला अप्लाय होतात, पण यापैकी फक्त कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस हा फ्लुइडला अप्लाय होतो. लिक्विड वरती किंवा फ्लुइड वरती फक्त नॉर्मली फोर्स अप्लाय होऊ शकतो, त्याच्यावरती टँजेन्शियल फोर्स अप्लाय होत नाही फ्लुइडवरती. आता सॉलिडच्या बाबतीत विचार केला तर सॉलिडला जर टँजेन्शियल फोर्स अप्लाय केला तर सॉलिड बरोबर अपोजिट डायरेक्शन रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करतो. आपण हे 11वीत शिकलो, रिस्टोरिंग फोर्स अप्लाय. पण असा रिस्टोरिंग फोर्स लिक्विड अप्लाय करू शकत नाही किंवा फ्लुइड अप्लाय करू शकत नाही. कंबाईनली आपण गॅसला आणि लिक्विडला फ्लुइड म्हणतो. फ्लुइड हा रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करू शकत नाहीये. त्यामुळं शेअरिंग स्ट्रेस हा फक्त सॉलिडच्या बाबतीत अवेलेबल असतो, जो लिक्विडच्या किंवा फ्लुइडच्या बाबतीत अवेलेबल नसतो. टेन्साइल स्ट्रेस हा सुद्धा जो आहे तो सॉलिडच्या बाबतीत अवेलेबल आहे किंवा सॉलिडला अप्लाय करता येतो. फ्लुइडला मात्र फक्त कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस अप्लाय. फॉर एक्झाम्पल, एखाद्या भांड्यामध्ये आपण पाणी घेतलं आणि याच्यावरती फोर्स अप्लाय करायचा, तर आपण याच्यावरती एखादं पिस्टन ठेवून वरून नॉर्मली डाऊनवर्ड डायरेक्शन फोर्स अप्लाय होऊ शकतो. आता याच्यावरती फोर्स अप्लाय झाला की लिक्विड किंवा वॉटर जे आहे ते खाली प्रेस केलं जाईल, कॉम्प्रेस केलं जाईल. त्यामुळे अप्लाय होणारा कुठला कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस अप्लाय होतो. याच्यावरती फोर्स अप्लाय होतोय दिलेल्या एरियामध्ये, त्याला आपण म्हणतो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. म्हणून कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेसलाच आपण प्रेशर असं पण म्हणतो. फोर्स पर युनिट एरिया म्हणजे काय अप्लाय होतो तर प्रेशर. सॉलिड आणि फ्लुइड मध्ये फरक काय तर सॉलिडवरती आम्ही शेअरिंग स्ट्रेस अप्लाय करू शकतो, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस अप्लाय करू शकतो आणि टेन्साइल स्ट्रेस सुद्धा अप्लाय करू शकतो. पण लिक्विड किंवा फ्लुइडला आम्ही फक्त कुठला स्ट्रेस अप्लाय करू शकतो तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस,
जो अप्लाय केल्यानंतर त्याच्यावरती काय अप्लाय होते तर प्रेशर. आपण प्रेशरचा पॉईंट या टॉपिकमध्ये पुढे बघणार आहे. तर हा मुख्य फरक आहे सॉलिड आणि फ्लुइडमध्ये. सॉलिडवरती टेंजेन्शियल फोर्स अप्लाय केला की ते अपोजिट डायरेक्शननं रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करतं. सॉलिड इझिली डिफॉर्म होत नाही का तर ते रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करू शकतं. लिक्विड किंवा फ्लुइड हे कॉम्प्रेस होत असतानाच फक्त कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस अप्लाय होतो, तिथं ते रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करत नाही. लिक्विड फ्लुइड हे इझिली डिफॉर्म होतं, त्यामुळे ते रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करत नाही, फक्त त्याच्यावरती कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस अप्लाय होतं, कारण त्याला साईज फिक्स असते. वरून नॉर्मली फोर्स अप्लाय केला तर फोर्स पर युनिट एरिया म्हणजे काय अप्लाय होतं तर प्रेशर अप्लाय होतं. तर हा आहे मुख्य फरक सॉलिड आणि फ्लुइडमधला. सॉलिडला आपण टेंजेन्शियल फोर्स, टेन्साइल स्ट्रेस, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस अप्लाय करू शकतो. हे फ्लुइडला अप्लाय करता येत नाहीत. आयडियल फ्लुइड जे असतात त्याच्यावरती फक्त कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस म्हणजे प्रेशर अप्लाय करता येतं. आता आपण बघूया प्रॉपर्टीज काय फ्लुइडच्या. प्रॉपर्टीज वरून पण खूप इझिली समजून येतं फ्लुइडमध्ये नेमकं काय. आता प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स बघूया. पहिली प्रॉपर्टी आहे दे डू नॉट अपोज डिफॉर्मेशन. इथं आपण बघितलं की ज्यावेळी आपण टेंजेन्शियल फोर्स अप्लाय करू की अपोज अप्लाय होतं. सॉलिड जे आहे सॉलिड अपोज करतं त्याची साईज किंवा शेप बदलण्यासाठी. तसं लिक्विड आहे किंवा फ्लुइड आहे ते शेप बदलण्यासाठी कधीही अपोज करत नाही. ते इझिली डिफॉर्म होतं, त्याच्यामध्ये शेपमध्ये सहज बदल होतं. म्हणून पहिली प्रॉपर्टी सांगितली दे डू नॉट अपोज डिफॉर्मेशन, दे गेट परमनंटली डिफॉर्म. म्हणजे ज्या भांड्यात आपण लिक्विड होतो फ्लुइड होतो त्या भांड्याचा शेप त्याला येतो, कारण ते अपोज करत नाही. पहिली प्रॉपर्टी दे डू नॉट अपोज डिफॉर्मेशन. दुसरी प्रॉपर्टी बघूया दे हॅव ॲबिलिटी टू फ्लो. आता फ्लो फक्त फ्लुइड होऊ शकतो. आपण डेफिनेशन अशी म्हणतो फ्लुइडची की जे फ्लो होऊ शकतं त्याला आपण काय म्हणतो फ्लुइड. सॉलिड फ्लो होऊ शकत नाही, ते अपोज करतात. सॉलिड हे फ्लो होत नाही, फ्लो फक्त काय होऊ शकतात फ्लुइड होऊ शकतात. म्हणून ही महत्वाची प्रॉपर्टी आहे दे हॅव ॲबिलिटी टू फ्लो. आता तिसरी प्रॉपर्टी आहे दे हॅव ॲबिलिटी टू टेक द शेप ऑफ द कंटेनर. म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण फ्लुइड होतो, ग्लासमध्ये ओतलं पाणी तर पाण्याला ग्लासचा शेप येतो. ज्या भांड्यात आपण बिकरमध्ये ओतलं तर बिकरचा शेप येतो. ज्या भांड्यात आपण पाणी ओतणार आहे फ्लुइड ओतणार आहे त्या भांड्याचा शेप त्याला येतो. सो दे हॅव ॲबिलिटी टू टेक अ शेप ऑफ द कंटेनर. जे काय कंटेनर असेल, जे काय भांडं असेल त्या भांड्याचा शेप त्या फ्लुइडला येत असतं. ही महत्वाची. तर 3 महत्वाच्या प्रॉपर्टीज आपण बघितल्या. दे डू नॉट अपोज डिफॉर्मेशन, डिफॉर्मेशनला अपोज करत नाही, कारण रिस्टोरिंग फोर्स फ्लुइडमध्ये नसतो किंवा असेल तर फार निग्लिजिबल, त्यामुळे ते इझिली डिफॉर्म होतं. दे गेट परमनंटली डिफॉर्म. दुसरं बघितलं दे हॅव ॲबिलिटी टू फ्लो. फ्लुइड हे फ्लो होऊ शकतं किंवा जे फ्लो होतं त्यालाच आपण फ्लुइड म्हणतो, म्हणून दे हॅव ॲबिलिटी टू फ्लो. आणि तिसरी महत्वाची ज्या कंटेनरमध्ये आपण ते फ्लुइड होतो त्या कंटेनरचा शेप त्याला येतो. सो दे हॅव ॲबिलिटी टू टेक द शेप ऑफ द कंटेनर. A fluid exhibits these properties because they cannot oppose the shearing stress. Shearing stress ला फ्लुइड कधीही अपोज करत नाही, म्हणजे त्यात कुठला फोर्स तयार होत नाही, रिस्टोरिंग फोर्स तयार होत नाही. कुठल्याही इक्विलिब्रियम स्टेटला, स्टॅटिक इक्विलिब्रियम स्टेटला फ्लुइड हे एक कधीही अपोज करत नाही, ते इझिली डिफॉर्म होतात. या 3 प्रॉपर्टीवरून फ्लुइड म्हणजे फ्लो होणारं मटेरियल आहे आपल्याला इझिली समजून येतं. सॉलिड हे कधीही फ्लो होत नाही. सॉलिडला एक फिक्स साईज आणि शेप असते, ते बदलायचे असेल तर त्याला आपण डिफॉर्मिंग फोर्स अप्लाय करतो आणि ते अपोजिट डायरेक्शनला रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करतात. रिस्टोरिंग फोर्स हे फ्लुइडच्या बाबतीत नसतो, निग्लिजिबल असतो, त्यामुळे ते इझिली फ्लो होतं, परमनंटली डिफॉर्म होतं आणि ज्या भांड्यात ओढतो आपण त्या भांड्याचा शेप त्याला येतो. त्या महत्वाच्या प्रॉपर्टीज आहे प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स.